नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण बघणार आहोत उपवासाची मिसळ। थोडी हटके रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा। तर याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, साहित्यामध्ये मी हे मूग घेतले, मोड काढलेले मूग आहेत आणि हे शेंगदाणे आहेत। तर याला मी कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे। त्याच्यानंतर अर्धा लिंबाचा रस आहे, हे लाल तिखट आहे, हे प्लेन बेडगी मिरची पावडर आहे, ही उकडलेला बटाटा आहे, तुम्ही बारीक चिरून घेतलाय, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, पण हे ऑप्शनल आहे। काही काही जणांना चालत नाही उपवासाला, तर त्यामुळे हे ऑप्शनल आहे। तुम्हाला चालत असेल तरच तुम्ही वापरा। जिरा आहे आणि हे ओलं खोबरं आहे 1 वाटी, मीठ आहे, मीठ आपल्याला चवीप्रमाणे लागणार आहे। आपल्याला पाणी आणि तेल पण लागणार आहे। चला, आता मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलंय, हे मी शेंगदाण्याचं तेल वापरलंय। तर तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये जिरा घालूया आणि हे ओलं खोबरं आहे ते। तर जिरा आणि ओलं खोबरं आपण थोडं तेलामध्ये परतवून घ्यायचंय। तर खोबऱ्याचा थोडा रंग बदलेपर्यंत, म्हणजे थोडंसं ब्राउनिश होईपर्यंत मी हे भाजून घेते। आता हे माझं खोबरं भाजून झालंय, 1-2-3 मिनिटं लागली मला। मी गॅस बंद करते, असं व्यवस्थित खोबरं भाजून घ्यायचं। आता मी काय करते की हे खोबरं मी आता गार करून घेते आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते आणि त्यानंतरची कृती मी तुम्हाला दाखवते। चला, आता ते मगाचं वाटण आहे ते मी थंड करून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे। तर आता आपण पुढच्या कृतीला सुरुवात करूया। मी मगाशीच कढई वापरलेली आहे, याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं तेल घेतलंय। तुम्हाला चालत नसेल तर इथं तूप वापरलं तरी चालेल। मग तेल व्यवस्थित गरम झालं की आपण त्याच्यामध्ये हा जो कढीपत्ता ठेवलाय तो घालूया। चला, आता कढीपत्ता तेलामध्ये व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण ही जी बेडगी मिरची पावडर ठेवली आहे ती घालूया, ती तेलामध्ये मिक्स करून घेऊया। आणि आता आपण हे जे वाटण केलंय खोबऱ्याचं आणि जिऱ्याचं ते घालूया। आणि हे आता व्यवस्थित एकत्र करून घेऊया। आणि आता हे आपण तेल सुटेपर्यंत हे वाटण आता परतवून घेऊया। जे आपण नॉर्मल मिसळ करतो तीच प्रोसिजर आहे। तेल सुटेपर्यंत आता मी हे वाटण व्यवस्थित परतवून घेते। हे बघा, आता आपल्या वाटणाला मस्तपैकी असं तेल सुटलंय छानपैकी। मग आता आपण त्याच्यामध्ये हे जे आपण मूग आणि शेंगदाणे उकळून ठेवलंय ते घालूया। उकडून ठेवलेला हा बारीक चिरून ठेवलेला बटाटा आहे तो घालूया। आता मी गॅस फुल ठेवते। चवीप्रमाणे मीठ घालूया, तुम्ही इथं उपवासाचं मीठ वापरलं तरी चालेल। थोडं पाणी घालते मी आणि आता हे एकत्र करून घेऊया। चला, मी ह्याच्यामध्ये जो लिंबाचा रस ठेवलाय तो घालते आणि तुम्हाला कितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात ह्याच्यात पाणी घालायचं। मला अजून पातळ पाहिजे, मी थोडं पाणी अजून ऍड करते। थोडीशी कोथिंबीर घालते मी आणि आता याला एक चांगली अशी उकळी येऊ देते। 1-2-3 मिनिटाची एक चांगली उकळी याला येऊ द्यायची। आता मी याला चांगली आता उकळी येऊ देते। हे बघा, एक चांगली उकळी आलेली आहे आपल्या मिसळीला, मस्तपैकी अशी उकळ येऊ द्यायची। आणि आता माझी ही रेसिपी पूर्ण झालेली आहे। मी तुम्हाला बाउलमध्ये काढून दाखवते की कशी दिसते मिसळ। ही बघा, मी बाउलमध्ये मिसळ काढून घेतलेली आहे। आता आपण त्याच्यामध्ये हा जो बटाट्याचा शेव मिळतो तो घालूया।
आणि हिरवी कोथिंबीर. बघा आपली आता मिसळ तयार झालेली आहे. फार टेम्पटिंग दिसते ही मिसळ, एकदम झणझणीत आणि चमचमीत उपवासाची मिसळ आपली ही तयार आहे. याच्यासोबत तुम्ही दही देऊ शकता आणि थोडी हटके रेसिपी आहे माझी, तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.